नमस्कार. काहीतरी शिस्तेमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत शाबू तांदळाचे वडे. तर त्यासाठी आपण शाबू तांदूळ भिजवून घेतलेला आहे. हे बघा चांगलं भिजले आता यात आपण काय काय टाकणार आहे ते बघू. बटाटा घेतलेला आहे शिजवून, मिरची घेतलेली आहे वाटून, 4 ते 5 मिरच्या आहेत ह्या, शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचे, थोडस असं दाणे दिसायला पाहिजे असे ठेवायचे, आणि मीठ. आता आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. सर्वात आधी आपण मिरची टाकूया. आता यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकू. आता आपण यामध्ये बटाटा मिक्स करून घेऊ. आणि चवीनुसार मीठ टाकून. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊ. चांगलं मिक्स करायचं, याला मळून घ्यायचे चांगले हाताने. आता आपण यामध्ये जिरं टाकून घेऊ. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण याचे वडे थापून घेऊया. तेल तापायला ठेवले आता आपण, आणि वडे थापून झाले. आता आपण तेलामध्ये वडे बघू, थोडस टाकून बघू आधी आपण तापले का ते. तेल तापले आपलं चांगलं. आता आपण वडे तळून घेऊ. वडे चांगले आता खरपूस तळून झाले का आपले. असे 4 टाकायचे, जास्त गर्दी नाही करायची, आणि सांभाळून तळायचे, कारण वडे फुटण्याची शक्यता असते. आता आपण हे वडे काढून घेऊ. तळून झालेत आपले वडे. चांगलं तेल निथळून घेऊ. तयार आहेत आपले शाबू तांदळाचे वडे. बघू शकता तुम्ही, एकदम क्रिस्पी झाले. त्याबरोबर ही शेंगदाण्याची चटणी आणि गोड दही, मिरची. तुम्ही चटणी सोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, खा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.